आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। श्रीराम वाचन मंदिर आणि क्रीडा भुवन सावंतवाडी आणि सावंतवाडी सहकारी पतपेढी यांच्या संयुक्त विद्यमानं स्वातंत्र्य सैनिक जानंद मटकर व्याख्यानमाला 7 एप्रिल ते शनिवारी 11 एप्रिल या कालावधीत आयोजित करण्यात आली असून याला प्रारंभ करण्यात आला। व्याख्यानमालेचं यंदाचं 22वं वर्ष असून या व्याख्यानमालेचं उद्घाटन सामाजिक कार्यकर्त्या कमलताई परुळेकर यांच्या हस्ते करण्यात आलं। तसेच जाहीर करण्यात आलेल्या विविध पुरस्कारांचं वितरण या निमित्तानं करण्यात आलं। पुढील 4 दिवस विविध विषयांवर मान्यवरांची व्याख्यानं इथं होणार आहे। जानंद मटकर व्याख्यानमालेचं औचित्य साधून दरवर्षी काही पुरस्कार जाहीर केले जातात। यंदाचा मटकर स्मृती पुरस्कार ओणी राजापूर येथील वात्सल्य मंदिरचे संस्थापक डॉक्टर महेंद्र मोहन यांना प्रदान करण्यात आला। सामाजिक कार्यकर्त्या कमलताई परुळेकर यांच्या हस्ते हा पुरस्कार वितरित करण्यात आला। यावेळी बांदा येथील मनोविकार तज्ञ डॉक्टर रुपेश पाटकर यांची प्रमुख उपस्थिती होती। तसेच प्राचार्य अल्ताफ खान उत्कृष्ट वाचक पुरस्कार कवी मधुकर मातोंडकर, प्राध्यापक पांडुरंग येजरे कार्यकर्ता पुरस्कार सावंतवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते जयंत बरेगार, तर प्राध्यापक मिलिंद भोसले स्मृती ग्रंथालय वाचक पुरस्कार सावंतवाडी एज्युकेशन सोसायटीच्या संचालिका राजश्री टिपणीस यांना प्रदान करण्यात आला। तसेच बॅरिस्टर नाथपै सेवांगण मालवणचा जीवन गौरव पुरस्कार डॉक्टर महेंद्र मोहन यांना यावेळी प्रदान करण्यात आला। यावेळी व्यासपीठावर नाथपै सेवांगणचे कार्याध्यक्ष पद्मनाभ शिरोडकर, डॉक्टर रुपेश पाटकर, श्रीराम वाचन मंदिराचे अध्यक्ष प्रसाद पावसकर, कार्यवाह रमेश बोंद्रे, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट संदीप निंबाळकर उपस्थित होते।